वाईट वाटलं पप्पा तुम्हाला. मग तुम्हीच सांगा, तुमची आई जर तुमच्यापासून दूर झाली असती तर? केशव, केशव, त्या आठवणी तुला आता विसरायला हव्यात. ती तुझ्या नशिबात नव्हती यावरच समाधान मानायला हवं. बेटा, आई विना मुलगा जगू शकतो, पण पत्नी विना पत्नी जगणं महामुश्किलीचं कर्तव्य असतं रे पुरा. माया एक वेळ दाबून ठेवणं खूप असतं, पण शरीर सुखाची दगदगती वासना दडपून ठेवणं महान कठीण. तुमचं मन दुखावलं, पण माझा काय दोष? का मला तिला सोडून जावं? का मला तिला आपलं दूध पाजलं नाही? का नाही तिने माझे मुखे घेतले? का नाही तिने माझ्या पाठीवर नाच फिरवला?